सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आजगावात JSW कंपनीकडून मायनिंगसाठी सुरू असलेल्या ड्रोन सर्वेक्षणास ग्रामस्थांनी विरोध केल्यानंतर वातावरण तणावपूर्ण बनलं होतं। यावेळी हवा चिळू नये म्हणून दोन शिवसेना एकत्रित दिसून आल्या। राजकारणात या दोन्ही पक्षात विस्तवी जात नाही। मात्र काल शिवसेना जिल्हा प्रमुख संजीव परब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा अध्यक्ष रुपेश राऊळ, माजी आमदार वैभव नाईक एकत्र दिसले। त्यांनी यशस्वीपणे शिष्टाई करत हा वाद चिघळू दिला नाही। तसंच ग्रामस्थांना देखील त्यांनी विश्वास दिला। हे प्रकरण जवळजवळ 1 ते 2 महिने चालू आहे। JSW कंपनीचा ड्रोन सर्वे लोकांचा विरोध असताना इथं होत होता। लोकांनी तो रोखला, त्यांची जी माणसं आली होती ड्रोन सर्वे करते रोखला आणि जवळजवळ 8 गाव या बाधित क्षेत्रात येतात। पण आमचं सर्वांचं जसं म्हणणं आहे, तो उभाटाचा कार्यकर्ते आहेत, सगळेच आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, सगळ्यांचं म्हणजे लोकांना जे पाहिजे ते आम्हाला त्यांना द्यायचं आहे। लोकांच्या हिशोबाच्या बाहेर आम्ही कोणाच जाणार नाही आहोत। मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय केसरकर साहेबांशी माझं बोलणं झालं, सन्माननीय निलेश राणे साहेबांशी बोलणं झालं। त्यांनी पण मला गाववाल्यांना सांगायला सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुमच्याबरोबरच राहू आणि जे जनतेच्या मनात आहे तेच व्हायला पाहिजे। या भूमिकेशी आम्ही, हे मंदिर आहे, या मंदिरात आम्ही सांगतो या शब्दाशी आम्ही पूर्णपणे ठाम राहतो आणि लोकांबरोबर आम्ही राहणार। आजगावच्या हे जे मायनिंग होऊ घातलं या संदर्भात गेली अनेक महिने चर्चा आहे आणि वारंवार ग्रामस्थांचा याला विरोधही आहे। असं असताना सुद्धा ज्या पद्धतीने घाट घातला जातो, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आम्ही वेळोवेळी भूमिका स्पष्ट केलेली आहे की या मायनिंगला जनतेसोबत आम्ही उभे राहणार आहोत। कारण या पंचक्रोशीत बागायतदार असतील, शेतकरी असतील, यांना खऱ्या अर्थानं हा मायनिंगचा प्रोजेक्ट जो येतो तो खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त करणार आहे आणि अशा उद्ध्वस्त शेतकऱ्यांना करायचं काम जर घाट प्रशासन घालत असेल तर त्याला नक्कीच आम्ही जनतेसोबत राहून याला विरोध करणार, ही भूमिका आमची आहे, भविष्यातही राहील। पण आजचा जो दुर्दैवी प्रकार घडलेला आहे, ज्या पद्धतीने एका राजकीय पुढाऱ्याने म्हणजे जिल्हा बँकचे अध्यक्ष जर मनीष दळवी इथे येऊन जर समजा घाट घालत असतील, जनतेच्या माथी मारण्याचा जर घाट घालत असतील ना, त्याला कडाडून विरोध करण्याचं काम आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जनतेसोबत राहून करू, हा इथे आता मी जनतेला शब्द दिलेला आहे। एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की या संदर्भात पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांनी सुद्धा आपल्या भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे। आम्ही वेळोवेळी या संदर्भात आमची पत्रकार परिषद घेतली असेल, आपल्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी जाहीर केलेलं आहे की या संदर्भात स्पष्ट भूमिका यांनी आज खऱ्या अर्थानं इथलं पालकत्व स्वीकारत खऱ्या अर्थानं त्यांनी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे। मला अपेक्षा येणाऱ्या उद्याच्या उद्या ते आपली भूमिका स्पष्ट करतील, अन्यथा येणाऱ्या काळात आम्हाला आंदोलन उभारावं लागेल। येणाऱ्या काळात तहसीलदार असतील, प्रांत कार्यालय असतील, जिल्हा अधिकारी असतील, यांच्या कार्यावर धडक मोर्चा काढावा लागतील। ह्या जनतेला सोबत घेऊन हे मोर्चा उभारले जातील, हा या ठिकाणी जनतेला शब्द देतो। गेल्या 3-4 महिन्यामध्ये पुन्हा एकदा मायनिंग कॉलेजचा धुडगूस या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे। एकाच कंपनीला 2-4 ठिकाणी परवानगी देऊन आज ज्या ठिकाणी परवानगी नाही अशा ठिकाणी सुद्धा उत्खनन करून आज लाखो टन मायनिंग गेलेलं आहे आणि आज आजगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खरं तर या संदर्भात आम्ही कालच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी आणि उपरकर आणि परोळेकर अशा भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की मायनिंगचे गाव म्हणजे त्यांना परवानगी परस्पर ते काही ठिकाणी देण्यात आलेली आहे। अजूनही काही ठिकाणी ज्याप्रमाणे सुनावणी व्हायच्या त्या सुनावणी झाल्या नसतानासुद्धा JSWला काही इतर लोकांना परवानगी दिलेली आहे आणि या संदर्भात कलेक्टरांना सुद्धा काही प्रमाणात ते अनाभिक्त आहेत, मायनिंग ऑफिसरसुद्धा अनाभिक्त आहेत। फक्त सत्तारूढ जे आहे, सत्तेत जे बसले आहेत पदाधिकारी, ते मात्र या सगळ्या बाबतीत पुढे आहेत आणि त्यांना हे सगळं माहिती आहे। आणि अशा पद्धतीने जर आज खरं तर या आजगाववासियांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की पुन्हा एकदा जसं कळण्यामध्ये मायनिंगचा उद्रेक झाल्यानंतर काही दिवसापुरते थांबलं होतं, आज पुन्हा एकदा या लोकांनी केल्यामुळे हे मायनिंग थांबेल आणि असाच उद्रेक जर असेल तर निश्चितपणे आम्ही शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत आणि स्थानिक लोकांनी जो आंदोलन सुरू केलं आहे त्या आंदोलनामध्ये कुठलाही दबाव राहता, कारण प्रशासनाचा दबाव राहता कामा नये आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे।